ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। यानंतर एक महत्त्वाची बातमी राजकीय गोटातून आहे। देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते यांनी महाराष्ट्रभर दौऱ्यांचा धडाका लावला आणि त्यानंतर आता सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे। यापुढे विरोधी पक्ष नेत्यांच्या बैठकीला अधिकाऱ्यांना उपस्थित राहता येणार नाही। राज्य सरकारने तसे परिपत्रक काढून स्पष्ट निर्देश दिलेत। नियम डावलून राज्यातील अधिकारी विरोधी पक्ष नेत्यांच्या बैठकीला उपस्थित राहत असल्याचं वृत्त न्यूज 18 लोकमतने दाखवलं होतं। त्यानंतर आज राज्य सरकारने अखेर हे आदेश काढलेले आहेत। प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत। प्रफुल्ल, आज जे आदेश काढण्यात आलेले आहेत त्यात सरकारने नेमकं काय म्हटलंय? विलास, आपण जर पाहिलं तर महायुतीचं जे सरकार होतं त्या सरकारने गेल्या काळात एक आदेश काढला होता, तर 11 मार्च 2016 की विरोधी पक्ष नेत्यांच्या बैठकीला कुठल्याही अधिकाऱ्यांनी जी आहे हजेरी लावू नये। कारण जेव्हा मंत्रिमंडळ हे या ठिकाणी जबाबदार असतं, त्या जबाबदारीला जर समजा विरोधी पक्ष नेत्यांनी देखील बैठकी घेतल्या तर कुठेतरी अधिकाऱ्यांची द्विधा मनस्थिती होऊ शकते। म्हणून मंत्रिमंडळाचे जे सदस्य असतील त्यांनाच फक्त अधिकाऱ्यांसोबत बैठक घेता येईल असे आदेश या ठिकाणी दिले होते। त्याच धर्तीवर हा आदेश असताना या काळात अनेक अधिकारी जे आहेत ते विरोधी पक्ष नेत्यांच्या बैठकीला उपस्थित राहत होते। ही बाब अनेक मंत्र्यांनी मंत्रिमंडळात देखील बोलून दाखवली होती, पण अजूनही त्यासंदर्भातला कुठलाही निर्णय या ठिकाणी घेतला जात नव्हता। अखेर आज राज्य सरकारने या ठिकाणी निर्णय घेतला। नाही, अखेर निर्णय घेतलेला आहे। आपल्यासोबत आता विरोधी पक्ष नेते विधान परिषदेचे प्रवीण दरेकर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत। दरेकरजी, हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे सरकारने, खरं तर तो तुमच्याच निर्णयाची पुनरावृत्ती म्हणायचं की काय म्हणायचं? ना, आमच्या निर्णयामध्ये खूप काही त्याच्यामध्ये ॲडिशन्स आहेत। बर, आमच्या निर्णयामध्ये अधिकाऱ्यांना भेटू नये, सूचना करू नये, उपाययोजना संदर्भात काही सांगू नये असं कुठेही नव्हतं। बर, ह्यांनी काय लिहिलंय? आता काढलेल्या परिपत्रकामध्ये विधानसभा विरोधी पक्ष नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते यांना त्या ठिकाणी थेट मज्जाव त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। याचं कारण गेल्या 10 ते 15 दिवसांमध्ये विधानसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय देवेंद्रजी आणि मी महाराष्ट्राच्या महानगरपालिका क्षेत्रात जिल्ह्यात ज्या पद्धतीने दौरे केले आणि त्या ठिकाणी रुग्णालयाची पाहणी करत काही उपाययोजना तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांना सुचवल्या, आम्ही काही त्या ठिकाणी आदेश दिले नाहीत। आदेश द्यायचा अधिकार आम्हाला नाही याचं भान त्या ठिकाणी आम्हाला निश्चित आहे। कारण 5 वर्ष या राज्याचं मुख्यमंत्री पद देवेंद्रजींनी भूषवलंय आणि त्याच्यामुळे नियम नियमावली नीट आम्हाला माहित आहे। परंतु माहिती जाऊन आम्ही घेऊ शकतो, आम्हाला ज्या काही निरीक्षण ज्या काही उणीवा दिसतात त्या स्थानिक प्रशासनाला त्याच्या उपाययोजना करण्याची विनंती सूचना करण्याचा अधिकार आम्हाला त्या ठिकाणी आहे। आम्हाला आता या देशातला कुठला साधा नागरिक सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ज्या गोष्टी वाटतात त्या सुचवू शकतो। परंतु या ठिकाणी सरकारने जे करायला पाहिजे होतं, कोविडच्या कठीण काळामध्ये लोकांमध्ये जाऊन त्या ठिकाणी आढावा घेण्याची आवश्यकता होती, त्या ठिकाणी खात्याच्या मंत्र्यांनी जाऊन खात्याला गतिशील करण्याची आवश्यकता होती, पण ते केलं नाही आणि तुम्ही केलं, त्यामुळे हे सगळं झालं असं तुम्हाला वाटतंय। आणि जो निर्णय आहे त्या निर्णयानुसार खरं तर आता विरोधी पक्षांच्या बैठकीला अधिकाऱ्यांना नो एंट्री असणार आहे, हे का केलं या सगळ्यावर आता चर्चा होत राहील, कारण ठिणगी तर आता पडलेली आहे। धन्यवाद प्रवीणजी तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल। आज या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय। ताज्या घडामोडींसाठी आणि महाराष्ट्राचं हे मुलुख, महाराष्ट्राचं हे महास्टुडिओतून बुलेटिन रोज तुमच्यासोबत असणार आहे, तुमच्यासाठी असणार आहे, तेव्हा पाहायला विसरू नका, कुठेही जाऊ नका, पहा फक्त न्यूज 18 लोकमत।